नमस्कार, आज आपण जो मागच्या बाजूचा गळ्याचा आकार देतो, बऱ्याच त्यांना अडचण होती की डीप नेक द्यायचा असेल, गोल गळा करायचा असेल, पण डीप नेक द्यायचा असेल तर कशा पद्धतीने तो आकार वाढवायचा ते तुम्ही समजावून सांगा. तर आज आपण या ठिकाणी गळ्याचा आकार कसा करायचा डीप नेक अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तसेच मी असा विचार केला की आपण सर्व ब्लाऊजचेच व्हिडिओ टाकतोय. बऱ्याच त्यांचे कमेंट आले की तुम्हाला पंजाबी ड्रेस शिकवू शकाल का. जर तुम्ही पंजाबी ड्रेसचं पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट जेवढे जास्त लाईक मला तुम्ही कराल तेवढ्या लवकर आपला पंजाबी ड्रेस पेपर कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला जाईल. तसेच अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि स्क्रीनवर माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. माझे ऑनलाईन शिवण क्लास चालू आहे. आपल्या संध्याकाळच्या पण बॅच आहेत आणि दुपारच्या पण बॅच आहेत. ज्या बॅचसाठी तुम्ही इच्छुक असाल तुमचं त्या बॅचसाठी ऍडमिशन करून घेतलं जाईल. तुम्ही या नंबरवर संपर्क करून माझ्याशी सर्व माहिती मिळवू शकता. आता आपण या ठिकाणी काय करूया, मागच्या भागाचं पहिले पेपर पॅटर्न काढून घेऊया. एक साधारण 32 छातीच्या मापाचा फक्त मागच्या भागाचं कटिंग करू आणि मग त्याच्यावर गळ्याचा आकार कशा पद्धतीने तुम्ही बदलू शकता, साधा गळा, डीप नेक, पसरड गळा, सगळं मी तुम्हाला यामध्ये समजावून सांगते. सर्वप्रथम आपण काय करू, ब्लाऊजची उंचीचं माप घेऊया. 32 छातीसाठीचं माप आहे हे. मग उंची आपण साधारण सरासरी उंची 13 इंच असते ब्लाऊजची ना, म्हणून तुम्हाला वाटेल नाही तर प्रत्येक ब्लाऊज मध्ये उंची 13च का, सरासरी उंचीचं माप धरलं जातं त्या हिशोबाने मी हे केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे उंचीचं माप टाकायचं आणि बाकीची माप सेम टाकली तरी चालणार आहे. 32 छातीचं चार्ट मध्ये जेवढं शोल्डर आहे तेवढंच टाकायचं, 5. तुम्हाला कॅल्क्युलेशन अजिबात करायचं नाहीये आणि क्लासमध्ये पण शिकवण्याची पद्धत अशीच आहे, म्हणजे ज्या ताई शाळा सुद्धा शिकलेल्या नाही पण त्यांना 1 ते 50 अंक येतात अशा ताई सुद्धा परफेक्ट सगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवू शकतील. त्यामुळे तुम्ही मला फोन करा, क्लास संदर्भात सगळी माहिती मिळवा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवणं सोपं जाणार आहे. मुंड्याचं माप आपण 6.5 इंच, चार्टनुसार आपण ही सगळी मापं टाकतोय. या ठिकाणी छातीच्या घडीचं माप जे चार्टमध्ये माप आहे सेम तेच माप आपण इथे टाकणार आहोत. छातीचा चौथा भाग येतो 8 इंच, 8 अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, या ठिकाणी 10 इंचावर एक मार्किंग करूया. पहिले हा मागचा भाग पूर्ण आखून घेऊ आणि मग त्यानंतर कसं गळ्याचा आकार द्यायचं ते बघूया. इथे आपण नेहमीच्या पद्धतीने ही सरळ रेष देऊन घ्यायची किंवा कमर घेऱ्याचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन 1 इंच टकसाठी सेम तसंच द्यायचं आहे. 1.5 इंच मागील मुंड्यासाठीच आपण पॉइंट घेतो, इकडनं 2 इंचावर एक मार्किंग देतो आणि हा पॉइंट मॅच करतो, सेम तसंच करायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी गळाखोलीचं माप टाकणार आहोत. 32 छातीचं गळाखोलीचं माप आहे 2.25 इंच. आता इथे गळ्याचं बघूया. हे गळाखोलीचं माप तर परफेक्ट असणार आहे. जर तुम्हाला पसरड गळा नको असेल, जागीच गोल गळा हवा असेल, तर जेवढं गळाखोलीचं अंतर आपण वरती घेतलेलं आहे सेम अगदी तेवढंच गळाखोलीचं अंतर तुम्ही खाली घ्यायचंय. म्हणजे इथे 2.25 इंच आपण गळाखोलीचं अंतर घेतलं, इथे आवडीनुसार गळ्याची उंची घ्यायची. गळ्याची उंची 9 असेल, 1/2 इंच शिलाई मार्जिन मध्ये वाढवून घेतलेला आहे. आपण आधी छोट्या गळ्यापासून मोठ्या गळ्याकडे जाऊया. म्हणजे मोठा गळा म्हणजे पसरड गळा कसा घ्यायचा, डीप नेक म्हणतात त्याला, तो कसा घ्यायचा ते बघणार आहोत. आणि तुम्हाला अजून काही अडचण असेल तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, तुमच्या आवडीनुसार प्रत्येकाचा व्हिडिओ बनवला जाईल. बऱ्याच त्यांनी विचारलेले असतात ते व्हिडिओ आपले युट्यूबला काही काही अपलोड सुद्धा आहेत. तुम्ही चॅनल निर्लू डिझायनर सर्च करा, त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहेत. या ठिकाणी समजा तुम्हाला खूप पसरड गळा नको असेल, तुम्ही या ठिकाणाहून असा गोल गळा घेतला तरी सुद्धा चालणार आहे. निमुळता गळा म्हणता येईल याला, म्हणजे अजिबात पसरट नसलेला. त्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी फक्त कोपऱ्यामध्ये गोलाकार देऊन अशा पद्धतीने केला ना तरी सुद्धा हा गळा पसरड गळा तयार होतो. तुम्हाला याही पेक्षा जर पसरड गळा हवा असेल तर काय करायचं माहितीये का, अगदी सोपी पद्धत आहे. आपण हे गळाखोलीचं माप टाकलं, इकडे गळाखोलीचं माप टाकलं, हे जे गळाखोलीचं अंतर घेतलेलं आहे ते तुमच्या आवडीनुसार इथे वाढवून घ्यायचं. आता साधारण 1 इंच वाढवलं तरी चालणार आहे. मग परत काय करायचं, पट्टीने प्रत्येक वेळेस चौकोनी बॉक्स बनवा आणि मग गळ्याला आकार द्या, म्हणजे जो परफेक्ट गोलाकार आहे तो तुमचा येणार आहे. कॅनव्हसचा गळा जरी बनवाल तरी चौकोनी बॉक्स बनवा आणि मग गळ्याला आकार द्यायचा. मग आता आपण काय केलं, हे 1 इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे आणि मग हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंट पासून मी फक्त ह्या पॉइंटला गोलाकार दिला. हे बघा, अगदी काही नाही, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते.
मी काय केलं, हा पहिले गळाखुलीचा बॉक्स केला, पुढे एक इंच वाढवलं, पट्टीने जोडलं आणि फक्त त्या पॉइंटला पसरट इकडे केलेला आहे. हा तुमचा डीप नेक तयार झाला, म्हणजे पसरट गळा तयार झाला. तुम्हाला अजूनही याच्यापेक्षा पसरट गळा हवा असेल, तुम्ही हे एक इंचाच्या अंतराऐवजी दीड इंचाचं अंतर घ्या, तुम्हाला अजून पसरट गळा मिळेल. पण तुम्ही जेवढा पसरट गळा बनवणार तेवढा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ वाढण्याची शक्यता दाट येते. पसरट गळा घेत असाल तर घ्या, म्हणजे तुम्हाला अजून पसरट गळा घेऊ शकता. पण काय करा, तुम्ही गळ्याला नॉट बनवायचे आहे, म्हणजे नाडी लेस लटकण लावा, किंवा जेवढं तुमचं शोल्डर मोठं, सॉरी जेवढा तुमचा गळा मोठा होणार आहे तेवढी शोल्डरची गळा खोली कमी करा. जर तुमचा आता हे एक इंचाचं केलं, याच्याऐवजी जर किंवा दीड किंवा दोन इंचाचं तुम्ही गळा खोलीचं अंतर इथे वाढवलं खालच्या बाजूला डीप नेक बनवण्यासाठी, तर त्यावेळेस काय करा, इकडनं शोल्डर अर्धा इंचाने कमी करून टाका. म्हणजे ह्या ठिकाणी जो मुंड्यात घोळ येतो तो मुंड्यात घोळ येणार नाही, म्हणजे हे अंतर थोडं अर्धा इंचाने तुमचं इकडे सरकेल. ठीक आहे, हे अर्धा इंचाने इकडे सरकलं म्हणजे मुंड्याचा आकाराचा पॉइंट पण इथून दीड इंच थोडा इकडे बदलेल. इकडे बदलला म्हणजे मुंड्याचा आकार सुद्धा तुमचा थोडासा आतमध्ये चालला जाणार आहे. म्हणजे ह्या भागात जो ब्लाऊजला गुढ्या पडतात, घोळ पडतो, तो घोळ अजिबात न पडता डीप नेक सुद्धा तुम्ही अगदी परफेक्ट शिवू शकतात. आणि नेहमीच्या पद्धतीने जरी डीप नेक घेतला ना, काय करायचं, शोल्डरचा मध्य करून टक्स करा किंवा साधारण 4 इंचाचा टक्स घ्यायचा आणि उभा टक्स गळ्यापेक्षा थोडा छोटा घ्यायचा. आता समजा हा पसरट गळा आला, जर आपण हा टक्स मोठा घेतला तर खूप गळ्याजवळ येईल, मग अशा वेळेस 3-3.5 इंचाचा टक्स घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे गळ्यापेक्षा छोटा टक्स घ्यायचा आणि शिवताना तो अर्धा इंच इकडनं अर्धा इंच तिकडनं, म्हणजे पूर्ण शिवणात तो 1 इंच टक्स आपला दाबला गेला पाहिजे. अशा पद्धतीने मी तुम्हाला जेवढा पसरट गळा ते शोल्डरचं मार्किंग कसं बदलायचं हे अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.